नमस्कार मित्रांनो, MPSC UPSC गुरु यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला राज्यसेवेसाठी राज्यघटनेचा अभ्यास कसा करायचा याविषयी सांगणार आहे। तर चला सुरू करूया। राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये राज्यघटनेचे कमीत कमी 8 ते 10 प्रश्न कंपल्सरी विचारले जातात। राज्यसेवा मुख्य परीक्षेमध्ये राज्यघटनेचा 150 मार्कांचा वेगळा पेपरच आहे। राज्यघटनेचा अभ्यास करणं MPSCच्या सर्व परीक्षेसाठी खूप महत्त्वाचं आहे। राज्यघटनेमध्येच पंचायत राज या भागाचाही समावेश होतो। राज्यघटनेमध्ये भारतीय संविधान, राजकीय व्यवस्था, जिल्हा प्रशासन, स्थानिक व नागरी प्रशासन, राज्य प्रशासन आणि शिक्षण व्यवस्था असा प्रिलिम आणि मेन्ससाठी सिलेबस आहे। राज्यघटनेचा तुम्ही एकदा चांगल्या प्रकारे अभ्यास केल्यावर इतर विषयांप्रमाणे सतत अभ्यास करायची गरज नाही। परीक्षेमध्ये राज्यघटनेची जोड्या लावा या स्वरूपामध्ये जास्त प्रश्न विचारले जातात। राज्यघटनेमध्ये तुम्हाला मूलभूत अधिकार व कर्तव्ये, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री यांचे सिलेक्शन प्रोसेस, त्यांची कलमे, केंद्रीय मंत्रिमंडळ आणि न्यायमंडळ यासारख्या महत्त्वाच्या गोष्टी ह्या पाठच असल्या पाहिजे। कलम लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही स्वतः ट्रिक बनवा। कशाही प्रकारचे ट्रिक बनवा, फक्त ते तुम्हाला लक्षात राहिलं पाहिजे। फॉर एक्झाम्पल, कलम 17 हे अस्पृश्यता बंदी विषय आहे, तर ते लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही असं लक्षात ठेवू शकता, कलम 17 खतरा। तुम्ही कशाही प्रकारच्या ट्रिक्स करा, फक्त ते तुम्हाला लक्षात राहिलं पाहिजे। राज्यघटनेमध्ये पूर्व आणि मुख्य परीक्षेचा सिलेबस जवळपास सारखाच आहे, त्यामुळे तुम्ही अभ्यासाची सुरुवात करत असताना राज्यघटनेचा मुख्य परीक्षेसाठीच अभ्यास करता या ॲटिट्यूडने अभ्यास करा। राज्यघटना हा स्कोरिंग सब्जेक्ट आहे। UPSC मध्ये तर तुम्ही राज्यघटना म्हणजे पॉलिटी हा वेगळा ऑप्शनल विषय म्हणून निवडू शकता। MPSCच्या प्रत्येक परीक्षेमध्ये राज्यघटनेचे विशेष महत्त्व आहे। राज्यघटनेचा अभ्यास करत असताना बऱ्याच वेळा कलमांमध्ये कन्फ्युजन होतं, तर ते कन्फ्युजन दूर करण्यासाठी एकच पर्याय आहे, म्हणजे तुम्ही जेव्हा कलमे पाठ करता किंवा राज्यघटनेचा अभ्यास करता तो जास्तीत जास्त वेळा लिहिण्याचा प्रयत्न करा। सतत लिहिल्यामुळे तुम्हाला ते लक्षात राहील, कन्फ्युजन दूर होईल आणि परीक्षेमध्ये तुम्ही योग्य प्रकारे उत्तरे सोडवू शकता आणि लिहिल्यामुळे ते तुमच्या जास्त काळ लक्षात सुद्धा राहील। अधिकारी म्हणून काम करताना राज्यघटनेचा खूप फायदा होतो। तुम्हाला जर कलमे काही माहीत असतील तर तुम्हाला निर्णय घ्यायला योग्य ठरतं। तुम्ही तर अधिकारी होणारच आहात, त्यामुळे आत्तापासूनच राज्यघटनेचा व्यवस्थित अभ्यास करा। राज्यघटनेचा अभ्यास करण्यासाठी M. लक्ष्मीकांत यांचे पुस्तक घ्या। हे पुस्तक मराठीतून सुद्धा उपलब्ध आहे, इंग्लिशमध्ये वाचायची गरज नाही। त्यानंतर रंजन कोळंबे यांचे भगीरथ प्रकाशनचे पुस्तक घ्या आणि तुकाराम जाधव सरांचे प्रिलिमसाठी खंड 1 हे पुस्तक वाचा आणि मेन्ससाठी दोन्ही पण पाठ वाचा। ही पुस्तके व्यवस्थित केल्यानंतर तुमचा राज्यघटनेचा कोणताच मार्क जाणार नाही, त्यामुळे या पुस्तकांचा व्यवस्थितपणे अभ्यास करा। या 3 पुस्तकांशिवाय इतर पुस्तके वाचायची गरज नाही। पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये जो पेपर 2 आहे CSAT त्याचा अभ्यास कसा करायचा याविषयी सांगणार आहे। तो व्हिडिओ लगेचच पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा। ग्रुप डिस्कशन करत असताना दररोज अर्धा तास राज्यघटनेसाठी द्या। ग्रुप डिस्कशनमुळे तुमचे जास्त पॉईंट लक्षात राहतील। राज्यघटनेचं पुस्तक वाचत असताना ज्या सिरियलने त्या पुस्तकामध्ये माहिती दिली आहे त्यानुसारच वाचा, कारण राज्यघटनेचे पॉईंट्स एकमेकांवर डिपेंड असतात। मित्रांनो, सर्व परीक्षेसाठी अशाच प्रकारे राज्यघटनेचा अभ्यास करा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल। तुमच्या जास्तीत जास्त मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा। हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, नाहीतर डिसलाईक करा। तुम्हाला जर MPSC किंवा UPSC संबंधित काही प्रश्न असतील तर कमेंट करा किंवा फेसबुकवरील MPSC UPSC गुरु पेजला लाईक करून मला तुम्ही मेसेज करून प्रश्न विचारू शकता। अशाच काही महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी MPSC UPSC गुरु चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्स फॉर वॉचिंग। भेटूया लवकरच।